चष्मा लावून चष्मा आली सुरेखा. वा वा वा. कसला खतरनाक दिसतोय रे. आता ह्याच्यावर आपण सगळ्यांचे रिएक्शन घेऊया, शाळेतल्यांचे रिएक्शन. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कोकणी स्वेग या चॅनलवर डेली ब्लॉग मध्ये. अरे काय यार तू तर बघूया, आज शनिवार आहे, सुट्टी आहे, तर काय ऍक्टिव्हिटी करूया आपण काहीतरी आणि शूट करायचंय थोडं एपिसोड 4चं. तर बघूया होतंय का शूट, तर भेटूया. कसला खतरनाक दिसतोय रे. आता ह्याच्यावर आपण सगळ्यांचे रिएक्शन घेऊया, शाळेतल्यांचे रिएक्शन. थांबा, रिएक्शन व्हिडिओ घेऊया आपण. रिएक्शन व्हिडिओ दाखवूया आता. जादू बघा, जादू. मामी काय बोलताय, बाकी बरं आहे ना? वर कर ना, 05 वर कर ना. केलं का? हा 05 वर केलं. झालं का? या सोन्या बाय. अरे हे कुठे गेले सर्व, कुठे गेले? नंतर इकडे हो ना. कोण झालं इकडे? पुढ्या एका डोळ्यात दिसत नाही. अरे का बाहेर खोल ना. तो येल बाहेर भाई. नाही नाही, देवाला बस रे. अरे मी पोलीस झालो, पोलीस राजा. आम्हाला काय सांगितलीच नाही. फक्त बघ कसं आहे. हा बघा, अतरंगी अतरंगी बाजूला लग्न आहे, त्याचा भाचा आहे हा. आणि हवा कसा बघतोय हा बघा, एक डोळा. हे वा, आम्हाला जेवून देत नाहीत हा. हे बघा असतो. येणार आपला काय हा बघा, एवढा अतरंगी आहे ना. तिच्या त्या ताई सारखाच आहे अतरंगी, सेम. हे बघा. मी आता आमचा हा चष्मा घालून बघणार आहे. पहिला मला कसा वाटतो, हा दिसतोय ना रे मी. हा नंतर मला पण. हा कसं वाटतंय? हा चांगला. पहिला मामी न ते. हा चल, जर तुला घे, चल बघूया आता. हा चष्मा लावून चष्मा आली सुरेखा. वा वा वा. आता मगाशी असं बसलेलं जेवण बनवायला. शेड लोकांसारखं बसा. वा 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 वा. एक मध्ये टाक, एक मध्ये टाक ना. वा वा वा. आबा रजनीकांत स्टाईल मार. त्याला द्यायचं नाही आपण. त्याला बघ निवडं बघ. हॅलो, वहिनी काय काय निवू? कैसे हो? मेरी नाचता येत नाही लावते. ठीक छे. કેમ नवीन છે? नवीन लावतो. સારું છે? ए मला पण घे ब्लॉग मध्ये भाई. हा भाई. हा कसा लावून वाटतोय तो. हा अजय देवगण आला, अजय देवगण, अजय देवगण. जुबा केसरी. म्हणून तसं केलं. अरे भाई वेगळा दिसतोय भाई. कसा दिसतोय बा. एक मध्ये घेतला का? जाबे दिसतोय, जाबे. ब्लॉग मध्ये टाक माझा. त्याची रिएक्शन लय भारी. माझा चष्मा दाखव तुला आता माझा. हा पकड आता, हा ब्लॉग पकड आता. आता तू बघ फक्त भाई, माझा चष्मा बघ तू. ठीक आहे, बघ आता रिएक्शन द्या. मला रिएक्शन पाहिजे तगडीवाले तुझे. ठीक आहे, काय काढलं? काय? थांब थांब. माझा चष्मा दिसतोय. हा आता. दिसतोय का? थांब, डोळ्याला काय झाले? ओ भाई बघितलं का कसं आहे? दुसरं पण काढ ना. नाही भाई, अच्छा एकच म्हणजे हे दिसतोय तुटलंय. मला वाटलं म्हणजे हे तुटलंय. मला वाटलं काय तसं आहे का काय. भाई. तो नाही का गोलमाल मध्ये, हा. गोलमाल मध्ये ना, कुठल्या तरी पिक्चर मध्ये आहे ना. हाँ? क्या देखो देखो? हमको सिखा रही है. अरे बाबूराव आपटे का स्टाईल रे बाबा. हा, देखो, देखो, बरोबर बोल. देखो ए देखो दरवाजा आपटला. देखो देखो. जा कडी लावून ये.
हाँ ये देखो ऐसा फिल्म है हमारा ऐसा है कळलं ना? भाई के साथ मोये मोये हो गया. हा, माझा चरण बिरण आहे ना चुकून आला चरण तर आपण घेऊया रिएक्शन. एक घेतलंय मी सकाळी रिएक्शन काय? कोणाचा? या लोकांचे. या राख्याने ना मामींचं हे शूटच नाही केलं. थांब बघतो मी कसा दिसतोय मला. बघितलंय मी. भाई अजय देवगण दिसतोय. मामी मामी पिशवी सरकवू नका. ओ हो सही तो लग रहा हो भाई. सही लग रहा हो, सही लग रहा तर मंडळी नो आता इकडे होतोय मस्तपैकी असा व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेशन होतंय छानपैकी. आणि मम्मी आमची इकडे बिझी आहे ब्लॉग एडिट करते. तर सेलिब्रेशन होतं हे बघा आले बघा. तर आता सेलिब्रेशन होणार आहे. केक कापून वाजलेत किती 12 वाजायला आलेत. आणि हे बघा गुलाब घेऊन गुलाब घेऊन नाचते. तर चला आता आम्ही करतोय सेलिब्रेशन. तुम्ही पण बघा आणि तुम्ही पण एन्जॉय करा. सुरी मी फ्रीजच्या दरवाज्यात ठेवली आत्ताच आणतो. तर आमच्या इकडे व्हॅलेंटाईन डे चौघांचं. ते पहिलं गुलाब द्या. फुल आहे गुलाब का तुम्ही तुमच्या दोघांनी घ्या. आपापसात वाटून घ्या. फूल है गुलाब का रेड, पत्ता है ग्रीन, डंडी भी ग्रीन. तो काटा कैसे टूटता है आणि दाखवतो बसून काही यांना येत नाही. गरबा किती वेळ आहे? आपण गरबा करूया गरबा. ए डोली तारे डोल बाजे डोल फुलाची वाट लावतो. काय तर माने भाई 5-10 मिनिटं हे घे तुला. इकडे दिसत नाही. पुन्हा आणलं यावेळेस. हे मी चाललेलं मला मी चालले तुम्ही मला पुन्हा आणलं. दिसतंय ना काय दिसतंय. चला आमचा केक बघा. केक हे बघ आपण ह्याचा पण उपयोग करू शकतो. याने पण केक कापू शकतो. आम्ही आता एक फोटो काढतो. खाऊ शकते त्याच्यात. खातो केक. आणि आम्ही का बघत जाऊ. सुरी चला हात लावा. आता सुरीला हात लावा. काय बोलायचं? हॅपी व्हॅलेंटाईन डे. जास्त केक नाही भेटणार. किती म्युझिक लावायचे. लाव इथं लाव. सांगतो. बाबा दोन आहे. हा काय आयडिया भाई काय आयडिया. हे दिसतंय ना सर्व. हा येस. पपैया ब्लॉग चालू आहे का आपला? चालू आहे. या पपैया हात लावा. हात लावा. हात लावा. हात लावा. हात लावा. हात लावा. कापूया भाई कापूया. माझा पोट खराब. जरा खा थोडी सांगितली. एवढे हसते कोण येत आहे? अरे अरे हे उचलायला पाहिजे 2 गोळ्या. तुला काय खात नाही. तुम्ही टाकलं नाही. अरे आम्ही खातो. नाही. तुम्ही कधी अरे यार आम्हाला बरोबर मला बरोबर तेव्हा मला सांगावं लागतं. तुमचं तुम्ही का माझं मस्त राहते. काय एक सॉलिड हे बुट कोणाचे 2 वर पिलूची तिला व्हिडिओ कॉल करा ना. कापताय की ते तर काय करते. ते तुम्ही लावता का मी खाते. तू घे इकडे. तुला काय लागले थांब. अरे तुला लागले जरा खरंच लागले. अरे लागले मग थांब. केस आहे वाटतं तिथं. केस खायचे. नाही थांब. अरे थांब ना काढू दे ना. अगं थांब. मला माहिती होतं. व्हिडिओ कॉल कर. फोन नको लावू. किती मूर्ख आहेत ना. मला त्याचं याची खायला बघते. अरे यार एवढा खाणार तुम्ही? म्हणे
कोण आहे रे? हॅलो, हॅपी व्हॅलेंटाईन डे, हॅपी व्हॅलेंटाईन डे, टेन डे, टेन डे, टेन डे, हॅपी व्हॅलेंटाईन डे, टेन डे. केक खाल्लंस का? मी पण येऊ का? हॅपी व्हॅलेंटाईन डे, हॅपी व्हॅलेंटाईन डे, टेन डे, टेन डे. आबा, मी किलोला व्हिडिओ कॉल या. केला. ये मला कापून दे दे ना. तू खाल्ला तू खाल्ला का केक? खा ना फ्रीज मध्ये ठेवलाय ना तुझ्यासाठी. जा खा मग. आईला बोललास का हॅपी व्हॅलेंटाईन डे? हाय, केक तुझा पण बघ ना केक. ठीक आहे. फूल आहे गुलाब का? केक दाखव कोणता आणलाय. ये ना बच्ची, ये ना. तुझा पण घरी केक आहे. बाबांना बोलव. मी परत थँक्यू. चला. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कधी स्टार्ट झाला आहे, कधी मध्ये क्लिप्स आहेत, वेगळंच झालेलं आहे आज. तर मजा मस्ती झाले. व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेशन झालेलं आहे, तर छान प्रकारे मजा आली. तर आता महाशिवरात्री चालू होते, तर सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज शनिवार झालेलं आहे आणि मस्तपैकी सेलिब्रेशन, ब्लॉग स्टार्टिंग संध्याकाळी आणि मध्ये रिॲक्शन वगैरे ते क्लिप्स घेतले. काय मजा येईल ना, मजा आली पाहिजे की नाही.
तर छान प्रकारे झालेलं आहे. आणि हां, लग्नाचा ब्लॉग मी टाकणार होतो आज दुपारी, म्हणजे शनिवार दुपारी, पण लाईट गेलेली. 4 तासाने आज लाईट आली. जरा आमच्या इथे काम होतं, त्यामुळे लग्नाचा ब्लॉग आलेला आहे. तर जाऊन बघा आपल्या चॅनलवर. आणि एपिसोड 3 एक नंबर सुपर झालेला आहे. आणि हां, आपल्या चॅनलचे 2000 सबस्क्रायबर पण झाले, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. 2100 झाले. हां, 2100 झालेले आहेत ते एपिसोड 3मुळे. तर उद्यावरती धन्यवाद, 3. खूप खूप थँक्यू. मस्तपैकी सबस्क्रायबर 2000 सबस्क्रायबर कम्प्लिटेड आहे. तर आपले ब्लॉगचे पण व्ह्यूज आऊ दे असे छान प्रकारे, तर मजा येईल, एन्जॉय करू. आणि आता होळी पण येईल, गावी जायचं आहे, तिकीट बुकिंग पण झाले, नंतर अक्षयचं लग्न पण आहे. पण 4 प्रकारे बघू आपण ब्लॉग. त्या सबस्क्राईब करा आणि आपले ब्लॉग एन्जॉय करत असाल नक्कीच. अजून बघू आपण, एपिसोड 4पर्यंत आहे, तो 4 कंप्लीट झाला की तो पण येईल. आणि आपण दुसरा स्क्रिप्ट बघू, काहीतरी अजून सिरीज करू शूट नक्कीच. तुमचा प्रतिसाद बघून आता शूट करूशी वाटते मला अजून सिरीज, तर करू आपण नक्की. आणि तर आजचा ब्लॉग पण करूया येईल. कमेंटमध्ये सांगा कसा वाटला. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर भरपूर सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्या. काळजी घ्या. शुभरात्री.